हॅलो गाईज, मी प्रेमला किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला आयुर्वेदिक काढा कसा बनवायचा ते दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य 5-6 लवंगा, 1 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 2-3 चक्रीफूल, तुळस, काळी मिरी, बडीशेप, आलं, 2 मोठे विलायची आणि जिरे। हे सर्व आपण मिक्सर मधून काढून घेऊ। हा मिक्सर मधून काढलेला मसाला हा जाडसरच ठेवायचा, बारीक जास्त बारीक करायचा नाही। आता आपण काढा तयार करायला घेऊ। आपण 2 ग्लास पाणी काढायसाठी घेऊ। आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे। त्यामध्ये आपण 1 तमालपत्र, 2-3 आल्याचे तुकडे, 5-7 तुळसी आणि हा मसाला काढलेला मिक्सर मधून काढलेला मसाला आपला काढा आयुर्वेदिक आहे। तो आपल्याला खोकला सर्दी झाल्यानंतर पिला तरी चालतो आणि हा कोरोनाच्या काळात तरी रोजच प्यायला हवा। आता हा काढा 15 मिनिट आपण चांगला शिजवून घेऊ। आता हा आपला काढा तयार झाला आहे। जर कुणाला काढ्याचा चहा हवा असेल तर त्यामध्ये गवती चहा किंवा अर्धा चमचा चहा पावडर घालायचे आणि 1 चमचा साखर, त्यामुळे काढ्याचा चहा सुद्धा तयार होतो। आता हा आपला काढा तयार झाला आहे, तो आपण काढून घेऊ। आता हा आपला काढा तयार झाला आहे। तुम्ही लहान मुलांना सकाळ संध्याकाळ हा काढा देऊ शकता। तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब, लाईक आणि शेअर करा आणि मस्त पीत